हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमास किचन। आज आपण पाहणार आहोत कॉर्न पकोडा। कॉर्न पकोडे तयार करण्याकरिता प्रथम आपण एक हाफ बाउल कॉर्न घेऊया। त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, धने पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 ते 1.5 चमचा, मीठ चवीनुसार अंदाजे 1 चमचा आणि नंतर त्यामध्ये बेसन पीठ टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं। आपलं पीठ मळून झालेलं आहे मिक्स करून। हे जास्त पातळ करायचं नाहीये, मका आणि कांद्यामध्येच आधी मिक्स करायचं आहे आणि मग लागलं तर थोडंसं पाणी घ्यायचं आहे। अशा प्रकारे पीठ तयार झालंय, घट्टच ठेवायचं आहे। आता आपण भजी करून घेऊया। मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण त्यामध्ये भजी टाकूया। आपण हे भजी टाकून घेऊया। आपले कॉर्न पकोडे तळून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया। आपले कॉर्न पकोडे तयार झाले आहेत। माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। थँक्यू।